दोडका टोकलाय उगवलाय पण का नाही कुठं कुठं मध्ये उगवलेलं नाही दोडका. आता इथं उगवलाय, इथं मध्ये उगवलेलं नाही, तिथं उगवलाय. जसं आधी मध्ये उगवलेलं नाही तो सांधायचा आहे, त्यासाठी आलो तो सांधायला. म्हणून म्हटलं आपलं तुम्हाला दाखवू नक्की दोडका कसा उगवलाय. पण छान असा उगवलाय. आणि जे एका साईडला गवारी केली आहे बघा, ही अशी गवारी पण चांगली अशी उगवली. आणि पाऊस झालाय त्यामुळे गरगरीत अशी वल रानाला झालेली आहे. आणि आता वलीलाच म्हटलं आपलं दोडका राहिलेला सांधून घ्यायचा, म्हणजे कसं होतं